पीओसाठीची तयारी कुठपर्यंत आली आहे? आता आम्ही विम्बल्डनवरून सानिया आत्ताच परत आली आहे आणि आम्ही काल ऑलरेडी एक साथ खेळलो आणि आजपासून 31 तारखेपर्यंत आम्ही ट्रेनिंग करणार आहोत आणि मग 31 तारखेला आम्ही रिओला निघणार. आणि आता तू हैदराबाद वरूनच आली आहेस, आज सुद्धा इतकं हेक्टिक स्केड्युल होतं तुझं सगळं. तिकडच्या इम्रान मिर्झांच्या अकॅडमीमध्ये तू आहेस, त्यांचं मार्गदर्शन कसं ठरतंय तुझ्यासाठी मुलाचं? आय थिंक सानिया आणि इम्रान अंकलनी आय थिंक माझा गेम कम्प्लिटली रिमोल्ड केला आहे, यू कॅन से की टू मीट द इंटरनॅशनल स्टँडर्ड्स. आणि आता मी एक डिफरंट प्लेअर आहे, मी आता मोर अग्रेसिव्ह प्लेअर आहे आणि त्याच्यामुळेच आय थिंक मी 15 महिन्यामध्ये 16 फायनल्स खेळले आणि त्यातले 12 टायटल जिंकले, तो आय थिंक तो डिफरन्स दिसून पण येतोय. सानिया बरोबरचा सराव कधीपासून सुरू झालाय आणि ती जी एक्साइटमेंट असते सराव करतानाची आणि ती जी एनर्जी लागते त्याबद्दल काय सांगशील? आय थिंक एक्साइटमेंट तर भरपूर आहे आणि तिकडे एनर्जी कमी पडली आहे तिच्याबरोबर खेळताना असं तर कधीच होऊ शकत नाही, कारण की आय एम ऑलवेज एक्साइटेड टू प्ले अगेन्स्ट हर. अँड येस, आय एम ट्राईंग टू डू जेवढं माझ्याकडनं होत आहे, पूर्ण मेहनत करते आणि वी विल गिव्ह आवर बेस्ट. तुझा प्रवास सुरू झाला बार्शीतनं आणि तिथपासून आतापर्यंतचा प्रवास अर्थातच अवाक करणारा आहे, पण सोलापूरचं आणि खास करून बार्शीचं महत्व आता तुझ्या आयुष्यात तू मागे वळून पाहताना तुला किती जाणवतं? आय थिंक जेव्हा मी रिओ ऑलिम्पिक्सला सिलेक्ट झाले आणि मी जेव्हा परत बार्शीला गेले तर 15,000 लोक मला वेलकम करायला आलेली आणि त्याच्यामध्ये एवढी खुशी आणि एवढे विशेस, एवढं एनकरेजमेंट होतं की आय ऍक्च्युली फेल्ट दॅट मी काहीतरी मोठं काम केलंय अँड आय फेल्ट प्राऊड फॉर बार्शीकर्स ऑल्सो. सानिया आणि तू इन्शॉन एशियाडमध्ये कांस्य पदक कमवलं, तर त्या संदर्भात काय सांगशील? कारण आता ते सुद्धा एक आता ह्याच्या पुढचं आव्हान, ह्या सगळ्या मिळालेलं तुझं कौतुक, तुझं झालेलं कौतुक हे पण एक थोडंसं वर्णन असेल पुढच्या दिवस. येस ऑफकोर्स, की पहिल्यांदा आम्ही जेव्हा फेड कपला खेळलो तेव्हा चांगलं ट्युनिंग जमलं, त्याच्यानंतर आम्ही एशियन गेम्स खेळलो आणि असंच हे स्टेप बाय स्टेप जातं आणि आता माझं ऑलिम्पिक्स खेळायचं पण ड्रीम पूर्ण झालंय, त्याच्यामुळे आय फील कम्प्लिटली ऑनर्ड आणि आय थिंक हे माझ्या फॅमिलीशिवाय तर इम्पॉसिबल होतं. तो असं म्हणता येईल की मीच फक्त नाही आणि माझी फॅमिली पण रिओला सिलेक्ट झाली आहे. आता ह्याच्या पुढच्या वाटचाली तुला स्वतःकडनं, कुटुंबाला तुझ्याकडनं काय काय अपेक्षा आहेत? ऑफकोर्स दे आर व्हेरी प्राऊड ऑफ मी आणि ह्याच्यानंतर मी माझा गोल आहे की सिंगल्समध्ये पण या वर्षभरामध्ये टॉप 200 यायचं आणि डबल्समध्ये टॉप 100 ब्रेक करायचं, सो दॅट्स द इमिजिएट गोल. तुला एबीपी माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा, ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू.